वाचून पचवून रिचवून तू उरतोस बाऊलासा, तू उरतोस पुरतोस समस्त मानव जातीला. आज्जा सांगतो नातीला तुझ्या पराक्रमाच्या कहाण्या. बाप बोलतो पोरीशी भीम जुबान्या. कोणी कवटाळलं तुला उरापोटाशी, कुणी नाकारलं तुला जाती जाणवेन पिचून. तुझ्या यातनामयी प्रवासाचे दाखले आजही प्रेरित करतात बा. तुझा ठाम आणि स्थितप्रज्ञ असणं कैक योग्या भोग्यांना लाजवणारं आहे. तू म्हणजे शांत वाऱ्याची झुळूक, मनाला उल्लसित करणारी. तू म्हणजे विषमतेविरुद्ध पुकारलेलं मानवतेचं बंड पराजित केलंस कैक मनू थोपटून ज्ञानाचे दंड. तू म्हणजे मुक्याचा आवाज, लंगड्याचा पाय, सरपटणाऱ्याचे पंख. तू म्हणजे गगनभेदी शंख. तू म्हणजे समता, ममता, बंधुता आणि न्याय. तू म्हणजे संविधान. तू म्हणजे कामगारांच्या मोर्चातील घोषणा. तू म्हणजे स्त्रियांच्या शोषण मुक्तीचा जाहीरनामा. तू म्हणजे मुक्तिकोण पथेतला मार्गदाता. तू म्हणजे तुकारामाची अभंगगाथा. तू म्हणजे म्हाताऱ्याची काठी जन्माजन्मांसाठी. तू म्हणजे बुद्धाच्या अर्धमिटल्या पापण्यातली करुणा. तू म्हणजे कबीराचा दीर्घ दोहा. तू म्हणजे शिवबाचं कुळवाडी भूषण. तू म्हणजे फुल्यांचा असूड. तू म्हणजे शंभूच्या अपमानाचा घेतलेला सूड. तू म्हणजे पुस्तकांची चूड. तू म्हणजे शाहूच्या आरक्षणाची पाठराखण. तू म्हणजे विषमतेवर रोखलेली गोपन. बघ बा, तुझ्याच पाऊल खुणा धुंडाळत माणसांचा जथ्था जमतोय समुद्र काठावर. स्वार जणू अश्वारूढ समुद्राच्या लाटांवर. ही कोटी जनांची मानवंदना बघून आस्वही करतात करुणेचा लखलखाट. एकमेकांना कौतुकाने सांगतात आपल्या बापाचा थाट. आश्रितपण नाकारून स्वातंत्र्याचा जयघोष करून कैक पिढ्या उजागर करून तू घेतलीस शांत निरागस झोप चैत्यात तेव्हा. तुझ्या जळणाऱ्या चितेतून उडालेल्या ठिणग्या जगभर पसरून पाडत आहेत उजेड कर्तृत्वाचा. पुढे करत आहेत हात मित्रत्वाचा. ही सारी सारी तुझीच कमाई बा, अन तूच आमची आई भीमाई बा. चरणा विनम्र अभिवादन बा, चरणा विनम्र अभिवादन बा. जय भीम.